नमस्कार, आम्ही आसात पेडणे हांगा आसात। सध्या पेडणे आयज बाजार आसा, सो खुबशे लोकांक बसीचे जे प्रायवेट बसी आसा हांचे खूब त्रास जाता। एक जी बस 12:30 आशिल्ली ती अजून मेरेन पावोंक ना। आता 1-1.5 तास जाले आयकपाक येता की बस मोडल्या म्हणून। सो प्रायवेट बसी खातीर खंय तरी लोकांक जे पालये, हरमल, कोरगांव ह्या रुटार जे वचपी लोक आसा तांकां खूब त्रास जाता। एकंदर लोकांक टायमार बसीस ना आणि त्याच बरोबर लोकांक जे घरा कडली कामां आसता आनी कितें आसता त्यांच्या खातीर बस सेवा जी आसा सुरू करप खूब गरजेचें आसा। जे आतां तांकां जे 12:30 उपरांत तांकां डायरेक्ट 2 बस आसा, त्याच्या उपरांत परत सांजे 4 उपरांत बसीस तांकां आसा। सो एकंदर ह्या विशया कडेन गंभीर्यान लक्ष दिवचे अशे लोक मागणी करीत आसात। हे नका झाले चलो बघेर काय सरकारकडे मी काय मागणी काय केल्यात? मागली सरकाराकडे मागलेले जी आमची सबसिडी आसा ती दिया म्हटल्यार दिना सरकार। अर्ध्यांक घातली अर्ध्यांक घालिना। ओके, इतके असताना पार्शेकारान आमकां दिल्ली ती त्या वखदार। थँक्यू। आणि प्रमोद सरकारान आता ते हे आमच्या सावंत सरकारान आमकां आता दिवची अशी मागणी मागता देवा कडेन तशी। बरें। आणि पैसे तरी असताना वाड आणि तेतून डिझेल आसा काय ना। तर डिझेल कसा वाडयला कितक्या 65 रुपयाचा असला तर आणि कोणच ना एक पॅसेंजर चढना आमकां आपल्या गाडयांनी वयता कशें चडोवचे आमी। बरं, थँक्यू। मायण, हरमल, केरी आदी भागातले प्रवासी पेडणे तालुक्याचं ठिकाण असल्या कारणान हे ठिकाण तालुक्याचं केंद्र आणि या ठिकाणी कार्यालय सगळी सरकारी जी कार्यालय आहेत या ठिकाणी आहेत आणि आपल्या कामासाठी हे वयस्कर लोक, महिला, युवा युवती मोठ्या संख्येने या ठिकाणी येत असतात पेडणे बाजारपेठेत। मात्र त्यांना घरी जाण्यासाठी 2-2-2.5 तास इथं ताटकळत राहावं लागतं। मोठ्या प्रमाणात या भागात खाजगी बसेस होत्या, मात्र त्या अलीकडच्या काळात कोरोनाच्या काळानंतर ते खूपशा बसेस बंद आहेत आणि जे वाहतूक खाते आहे आमचं पेडण्याचं कार्यालय त्यांनी याकडे दुर्लक्ष केलेलं आहे। एक तर बसी त्यांनी या ज्या रूटवर आहेत त्यांना निर्देश द्यावे परत सुरू करण्यासाठी, नाहीतर कायमस्वरूपी ते बंद करून या जागी सरकारने कदंबा जी बस व्यवस्था आहे त्याची सुरू करावी, जेणेकरून जे प्रवासी या ठिकाणी तात्काळ राहतात 2-2 तास त्यांची जी समस्या आहे ती सुटणार। प्रुडंटा खातीर पेडणेच्यान मकबूल माळगी म्हणे। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.